Going to see subject Life with Values Education, Lesson number 5, Good Manners. Lesson number 5, Good Manners. Manners cost nothing but means everything. Warm up. When the teacher asks a question in the class, what do you do? जर तुम्हाला तुमचे टीचर प्रश्न विचारता तेव्हा तुम्ही काय करता? Yes, raise your hand and wait for the teacher to call out your name. Answer the right way and thus disturb the class. No, na? You should not do that. Don't disturb a class. What would happen if everyone spoke together? जर एकत्र सगळ्यांनी बोललं तर काय होणार? Yes, it get disturbed. You should raise your hand, wait until your turn comes, and when teacher call out your name, you have to give answer. These called a manners, good manners. Now, Preeti takes a phone call. Reading, Preeti, a 5-year-old girl, is at home and her mother has gone to the market. Preeti एक 5 वर्षाची मुलगी आहे आणि ती घरी आहे आणि तिची मम्मा कुठे गेलेली आहे? मार्केट मध्ये गेलेली आहे. When the phone on the table rings, Preeti picks it up. जेव्हा टेबलवरचा फोन वाजला तेव्हा प्रीतीने तो उचलला. It happens to be her aunt's Shashi. तो फोन कुणाचा होता? तिच्या आंटी शशीचा होता. Who is calling? Now listen to this their conversation. Preeti says, "Hello, who is speaking, please?" प्रीतीने उचललं आणि विचारलं, हॅलो, कोण बोलतंय? शशी, आय एम युअर आंट शशी, इज इट प्रीती? हो, मी तुझी आंटी बोलतीये, तू प्रीती बोलतीयेस का? प्रीती सेज, गुड मॉर्निंग आंट शशी, हाऊ आर यू? दिस इज प्रीती स्पीकिंग. तुम्ही कशा आहात? गुड मॉर्निंग, मी प्रीती आहे, बोलतीये इकडून. शशी सेज, गुड मॉर्निंग प्रीती, मे आय स्पीक टू युअर मम्मी? गुड मॉर्निंग प्रीती, मी तुझ्या मम्मी बरोबर बोलू शकते का? प्रीती सेज, आय एम सॉरी आंट शशी, शी हॅज गॉन टू द मार्केट अँड विल बी बॅक इन अन आवर. मला माफ करा, मम्मी बाहेर गेलेली आहे मार्केटमध्ये, जेव्हा ती एका तासाने परत येईल मी तेव्हा त्यांच्याकडे तुमचा निरोप देईन. शशी सेज, ओके, प्लीज टेल हर आय कॉल्ड. बर ठीक आहे, त्यांना सांग मी फोन केला होता. प्रीती सेज, कॅन आय टेक अ मेसेज? मला तुमचा काय असेल तो मेसेज मिळेल? शशी सेज, नो प्रीती, थँक यू, जस्ट टेल हर आय कॉल. नाही, काही मेसेज नाही आहे, फक्त सांग की माझा फोन आला होता. प्रीती सेज, ओके आंट शशी, इट वॉज नाईस टॉकिंग टू यू, हॅव अ गुड डे. थँक यू आंट शशी, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, तुमचा दिवस शुभ जावो. आफ्टर अ प्रीतीज मदर रिटर्न फ्रॉम द मार्केट, शी कॉल शशी. आणि जेव्हा प्रीतीची मम्मा रिटर्न आली मार्केटवरून तेव्हा त्यांनी त्यांच्या आंटी शशीला कॉल केलं. अँड शशी टोल्ड हर दॅट प्रीती इज स्मार्ट अँड पोलाईट. प्रीती खूप हुशार आणि आदरयुक्त आहे, बोलताना ती खूप पोलाईटली बोलते. She also added that Preeti is well-mannered. आणि त्यांनी काय सांगितलं? प्रीतीला खूप चांगल्या सवयी लावलेल्या आहेत. She is well-mannered. Think and express. Why did Shashi think that Preeti was polite? She wished her. She asked her whether she could. Come on, tell. Yes. Why did Shashi think that Preeti was polite? मध्ये आपण विनम्र म्हणतो ना, पोलाईट म्हणजे विनम्रता नाही बोलणं, ॲरोगन्सी नाही. का वाटलं तसं प्रीती पोलाईटली बोलली असं आंटी शशीला? बिकॉज शी विश हर गुड मॉर्निंग अँड शी आस्क हर वेदर शी कुड टेक हर मेसेज अँड शी कॅन फॉरवर्ड टू हर मदर. Wonderful, na, my dear class. You should also speak with the
anybody, whoever you meet in your life, daily routine, with your elders, with your youngers, with your teachers, with your siblings, with your friends also. Tip to be followed at the dining table. Wash your hands with the soap before you sit down to eat your meal. जेव्हा तुम्ही जेवायला बसाल तेव्हा साबणानी स्वच्छ सोपणी तुमचे हात स्वच्छ धुवायचे. Wipe your hands with a towel so that your hands are not wet. आणि जेव्हा तुम्ही हात धुता साबणानी स्वच्छ नंतर ते टॉवेलनी स्वच्छ पुसून घ्यायचे म्हणजे ते ओले राहणार नाही. प्लेस अ नॅपकिन ऑन युअर लॅप आणि नॅपकिन तुमच्या मांडीवर ठेवायचं. दिस विल कीप युअर क्लोथ फ्रॉम गेटिंग डर्टी. म्हणजे एखादा बाईट ड्रॉप झाला तर ते तुमचे कपडे खराब होणार नाही. डोंट मेक एनी साऊंड विथ युअर माउथ व्हाइल ईटिंग. जेवताना कोणताही आवाज करायचा नाही. डू नॉट मेक अ साऊंड व्हाइल ईटिंग. डोंट स्पीक व्हेन देअर इज फूड इन युअर माउथ. जेवताना तुम्ही जेव्हा फूड बाईट करता तेव्हा बोलायचं नाही. डोंट यान व्हाइल ईटिंग. आणि जेवताना आळस द्यायचा नाही. If you want something, then ask for it politely. जर तुम्हाला काही गोष्टी हव्या असतील तर त्या politely विनम्रपणे विचारायच्या. Speak softly at the table. आणि जेव्हा आपण जेवणाच्या टेबलला बोलतो तेव्हा बसतो तेव्हा आपण एकदम विनम्रपणे बोलायचा. Think and discuss. What should you do? If you want water from the bottle which is at the end of the table. If you have a sneeze at the dining table, what you will do? Yes, you should say excuse me and go aside and then sneeze. Cover your mouth, then sneeze. Okay, my dear class, if the person next to you asks for the bottle of salt which is near to you, what you will do? You will pass that and you will say it's my pleasure to give. Okay, some good manners to be followed. When you make a mistake, say I am sorry. जेव्हा तुम्ही एखादी चूक कराल तर काय म्हणायला पाहिजे? आय एम सॉरी. व्हेन समवन हेल्प यू से थँक यू. जर कोणी तुम्हाला हेल्प केली तर तुम्ही काय म्हटलं पाहिजे? धन्यवाद. दॅट इज अ थँक यू इन इंग्लिश. होल्ड द डोर ओपन फॉर अ पर्सन बिहाइंड यू. जर तुमच्या मागे कोणी येत असेल तर त्याच्यासाठी दरवाजा आपण होल्ड केला पाहिजे, बंद नाही केला पाहिजे. कवर युअर माउथ व्हेन युअर हँड व्हेन यू या. जेव्हा पण तुम्ही आळस देता तेव्हा तुमचे हात आणि नॅपकिन जर तुमच्याकडे असेल त्याच्याने तुमचं तोंड तुम्ही माउथ कवर करायचं. डोंट जम्प ऑन अदर पीपल सोफा वॉटर ऑर अ फूड. कोणाच्याही सोप्यावर कधी पण जम्प करायचं नाही. पाणी किंवा तिथे फूड आयटम्स स्पिल म्हणजे सांडायचं नाही. प्लेस युअर हँड ओव्हर युअर माउथ व्हेन यू हॅव अ टू बाथ. जर तुम्हाला एखाद्या वेळेस येतं तेव्हा कधी पण तुमचं माउथ आणि हँकीनी किंवा हाताने कवर करायचं. डू नॉट वेस्ट द फूड. कधी पण जेवताना वेस्ट फूड करायचं नाही. डोंट लीव फूड ऑन युअर प्लेट. कधी पण जेवण उरवायचं नाही प्लेटमध्ये. सगळं क्लीन प्लेट कम्प्लिटली ईट करायचं. व्हेन यू हॅव टू स्नीज कवर युअर माउथ अँड नोज विथ अ टिश्यू. टिश्यूनी तुमचं माउथ कवर करते जेव्हा तुम्हाला शिंक येत असेल. थिंक अँड रिफ्लेक्ट. पीपल लाईक यू व्हेन यू आर वेल मॅनर्ड अँड बिहेव प्रॉपरली. रूड अँड इम्पोलाइट पीपल आर नॉट लाईक बाय फ्रेंड्स अँड रिलेटिव्स. इट इज व्हेरी इझी टू लर्न गुड मॅनर. इफ यू आर इल मॅनर्ड यू विल नॉट बी लाईक्ड. इफ यू वॉन्ट टू बी रिस्पेक्टेड अँड लाईक बाय अदर्स यू मस्ट लर्न गुड मॅनर्स. कधी पण चांगले सवयी आणि विनम्र जे व्यक्ती असतात तेच सगळ्यांना आवडतात. जे एकदम ॲरोगंट आणि विनम्रपणे वागत नाहीत अशी कुणालाच आवडत नाहीत. फॅमिलीला आवडत नाही, फ्रेंड्सला आवडत नाही. आणि खूप खूप इझी आहे गुड मॅनर्स लर्न करणं आणि बॅड मॅनर्स लर्न करणं खूप खूप काही कठीण नाही. पण ते चांगलं नसतं आणि कुणालाही ते आवडत नाही. इफ यू आर want to be respected, तुम्हाला असं वाटतं सगळ्यांनी मला चांगलं म्हणावं, तर नेहमी गुड मॅनर्ड अँड वेल मॅनर्ड राहायचं, पोलाइट राहायचं.
यू अंडरस्टँड माय डियर क्लास, यू मस्ट लर्न गुड मॅनर्स. नेहमी चांगल्या सवयी बाळगायच्या. लेट्स आन्सर. फिल इन द ब्लँक्स. वॉश युअर हँड्स बिफोर यू सिट डाऊन टू ईट युअर मील. वी शुड यूज अ नॅपकिन्स टू प्रिव्हेंट अवर क्लोथ फ्रॉम गेटिंग डर्टी. वी शुड नॉट मेक एनी साऊंड विथ युअर माउथ व्हाइल ईटिंग. इफ यू वॉन्ट समथिंग आस्क फॉर इट पोलाइटली. Yes, my dear class, you should ask politely. Match the following. When you make a mistake, you say, I am sorry. When someone help you, say, thank you. When you pick up the phone, you say, hello. Before you finish a call on the phone, say, have a nice day. Have a good day. Now, in this way, the lesson is over. So, students, make a list of good manners that you have to follow while you are board to the school bus. जेव्हा तुम्ही स्कूल बस पर्यंत बोर्ड करता तोपर्यंत तुम्ही काय करायचे, गुड मॅनर्सची लिस्ट बनवून एका तुमच्या नोटबुक मध्ये डायरी मध्ये लिहून ठेवायचे. ओके माय डियर क्लास, दिस टास्क अँड complete this task. Yes, I can and I will. I will never break or jump a queue. कधी पण मी जंप करणार नाही. कुठलीही लाईन मध्ये मी थांबलं तर ती क्यू कधीच तोडायचं नाही. I will not waste food. मी कधीही फूड वेस्ट करणार नाही. I will not touch things when I go to someone's house. मी कोणाच्या घरी गेले तर त्यांच्या वस्तूंना हात लावणार नाही. When I yawn, I will cover my mouth with my hands. जेव्हा मला आळस येईल तेव्हा मी माझं माउथ टिश्यूनी और हँडकरचिपनी कव्हर करेन. फाइंड आउट हाउ वेल मॅनर यू आर बाय चेकिंग येस ऑर नो. आय ग्रीट पीपल वेन आय मीट देम. इफ यू आर डुईंग दिस, राईट युअर येस. वाय? आय डू नॉट वेस्ट फूड. राईट वाय? I do not rush or jump a queue. I wait for my turn. I always wash and then wipe my hands before and after every meal. I do not interrupt when two people are talking. I always say thank you if someone help me. If I make a mistake, I say sorry. If someone elderly comes, I get up from my seats and offer my chair. I keep my mouth closed while chewing my food. I do not speak when my mouth is full. Now look at her. My personal change record. From this chapter, I have learned to behave well manner. From now on, I will make sure to behave politely. From now on, I will avoid to speak rudely. A message for myself to follow the good manners. So students, never put a coin in your mouth. They are dirty and can make you sick. This is one tip for you. Good manners are an essential requirement of our society. Your child will not give a good impression if he/she is not well-mannered. This lesson has conveyed and taught all those things that are required to be a well-mannered person. You have to ensure that you teach and practice all these things at home. This will help your child to adjust well in social company. Moreover, it would help your child to be a civic mannered citizen. So students, you should always learn a good manners. It is a good for you. Good manners are about respecting yourself and others. They will make life more enjoyable for you and for those you come into contact with. If you are well-mannered, others will be more comfortable in your company. People with good manners will usually make a positive impression on those around them. So students, always learn a good manners, which is very important in our life, which make you a good citizen of a life. Thank you, my dear class. Have a nice day.